विचारा, काय विचारायचं असेल तर विचारून घ्या. नको, मला मुलगी पसंत आहे. लाजली. ठीक आहे, तुम्हाला मी आमची पसंती कळवू, तुम्ही आता निघू शकता. काय विचित्र माणूस पाठवलाय बंटी भाऊने. नक्की सांगा हा. हो कळवतो. दादा किती दिवस अशी विचित्र मुलं बघायची? हा शेवटचा होता का आता? का म्हणजे मी आता लग्न नाही करायचं? करायचं ग, पण आता आपल्याकडे कोकण वधूवर ऍप आहे, हे बघ. आणि हे खास आपल्या कोकणातल्या लोकांसाठीच आहे. आणि तिथे फक्त महिलांना रजिस्ट्रेशन फ्री आहे. आणि 5,000 पेक्षा जास्त ग्रूम प्रोफाईल आहेत. आणि तिथे फक्त पॅरेंट्सचाच नंबर जातं. आणि त्याच्यावर स्क्रीनशॉट अलाउड नाहीये. त्यामुळे आताच ऍप डाउनलोड कर आणि तुम्ही पण करा डाउनलोड.